त्याला आहे ना आतमध्ये कंद असतो. अशा आतल्या तर ना अशी ही असतात माहिती ती सफेद असते, आतमध्ये काळ्या रंगाची बी असते. आज ना सगळं जेवण ना मी चुलीवरती बनवते. हा आणि मस्त फिट व्यवस्थित बसेल. हे छान पैकी घोटवेल आहे ते घोटवेल. आमच्याकडे जरा रान साफ करायचं काम चालू आहे. इथे भरपूर वाढलंय भोपळ्याच्या इथे. अरे भोपळा हा इकडे काय काय तिथे म्हणजे सुकलाय ना. नाही नाही बघ ऐकलं का, हा बघ इथे पण गवत भरपूर आहे. ते सगळं साफ करतो मी आता इथे. काम हातात घेतलंय. वारा सुटलाय आज. घोटवेल बघ एवढी गाडी बघ. ते निघणार नाही दिसतं, डबल टिबल झाले, ती वर गेले. ती बघ चिपकायला चिपकली केळीच्या पानाला घोटवेल. ती बघ केवढी मोठी झाली. आता बरोबर निघेल. आता काय नाही, काटे असतात ना तिला भरपूर. त्याला आहे ना आतमध्ये कंद असतो. पण तो कंद निघत नाही ना. आता परत वाढणार येणार ती परत. हा जो कंद निघाला ना मग नाही ना. चला माझं काम करते. हे बघा असं ऊन पडलंय, पण आज तुम्हाला सांगते एकदम थंड वातावरण आहे. इतका गारवा आहे ना. आता वाजलेत थंड, असं वाटतं की उन्हाळा नाही हिवाळा चालू आहे. इतकं वेगळं वातावरण आहे आज. 10 वाजले तर सकाळचे. हा बघा ह्याचा अभ्यास चालला इथे. कुणाला 3-3 बॅगा कसल्या रे ह्या लाईनीत लावल्या असत्या. 3 बॅगेमध्ये एवढं काय, एवढं अभ्यासाचं वया पुस्तकं. बापरे बघा 3 बॅगामध्ये त्याचं सगळं सामान आहे. मलाच कधी कधी प्रश्न पडतो काय एवढं सामान असेल. चला बाहेरचं बघूया. कपडे धुवायचेच, भिजून ठेवलेत. पहिला म्हटलं हेच काम करते पूर्ण. बरं वाटतं आज उन्हामध्ये पण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आपल्याला व्हिडिओची सुरुवात करायला उशीर झालेला आहे. कारण पण सांगते, आज वार आहे सोमवार आणि सोमवारची जाते आमच्याकडे लाईट. त्याच्यामुळे सकाळी उठल्याबरोबर जितकं शक्य होतं तितकं सर्व काम मी आज करून घेतलं. म्हणजे जे लाईटीशी संबंधित होतं ना ते काम. वाटप माझं संपलं होतं. एक रेसिपी तुमच्याशी आज शेअर करायची होती. मी म्हटलं लाईट जर का गेली मग सगळं म्हटलं गडबड होऊन जाणार. त्याच्यामुळे वाटप मी ना काढून ठेवलं. त्याच्यामुळे मला आता काही टेन्शन नाही. म्हणजे रेसिपी आरामात तुमच्याशी शेअर करीन मी. तर केळफूल बघा मी काढून दाखवलं होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये. तर केळफुलाची भाजी करायची, म्हणजे आता नाही करणार आहे, संध्याकाळसाठी करणार आहे. हे लाईटीचं असतं ना त्याच्यामुळे जरा घाई गडबड करावी लागते. दर सोमवारी आमचं असंच असतं, लाईट जाईल करून म्हणजे कामं असतात ना पटापट करावी लागतात. म्हणून जरा माझं ना उशिरा सुरुवात केली व्हिडिओला. वातावरण आजचं ना खूप छान आहे. थंड असं वाटत नाही आहे हे उन्हाळा आहे म्हणून. हिवाळा चालू आहे असं वाटतं आहे. म्हणजे ऊन लागतं आहे पण असं चांगलं वाटतं पण उन्हामध्ये. तर सगळ्यात आधी आत्ता ना मी माझे कपडे आहेत ना ते धुवून घेणार आहे आणि नंतरला मग बाकीचं जे आहे ते करून घेते. झालं आहे तरी पण अर्ध काम झालेलं आहे, थोडंसंच बाकी आहे. चला कपडे की नाही जरा हाताने चोलावे लागतात कारण माती असते ना. त्याच्यामुळे डायरेक्ट अशी मशीनमध्ये नाही टाकत मी. चोळून वगैरे घेते आणि मगच बघूया आता. म्हणजे लाईट अजून आहे, अजून का गेली नाही लाईट. मग काय सांगू शकत नाही जाईल पण आपलं काम आपण करत राहायचं. चला दुपारीच मी आता हे साफ करायला घेतलं आहे. आता वाजले दुपारचे 3, कारण हे साफ करायला बराच वेळ जातो. तर इथे बघा मी हाताला ना तेल लावून घेतलं आहे, कारण ह्याला चिकसारखं असतं ना मग त्या हाताला आपलं चिपकतं. ही अशा आतल्या तर ना अशी ही असतात. वेळ जातो ना भरपूर साफ करायला. आता हे माहिती काय करायचं, हे असं असं केलं ना तरी पटापट होतं. हातावरती घ्यायचं आणि हा जो मधला ना, 1 मिनटं, हा बघा हे असतं, हे काढायचं आधी. हा कचरा आहे फेकून द्यायचं. आणि हा बघा हा काळा असतो ना
हे नाही घ्यायचं, हे आपलं असं साफ करून घ्यायला लागेल सगळं. परत एकदा दाखवते बघा. आणि हे मधलं हे. आता हे सगळं ना असं मी साफ करून घेते पटापट. तर भाजी बघा आपली साफ करून झाली. ही बघा एवढी. आणि हा ना कोवळा आहे. इथे मी एका डब्यात पाणी घेतले, त्यात मी थोडीशी हळद टाकते आणि मीठ टाकते. ही भाजी की नाही चिरल्यानंतर ना काळी पडते, त्याच्यामुळे असं पाण्यात टाकून ठेवायचं. भरपूर वेळ जातो, भरपूर वेळ. खायला एकदम चांगली लागते. तुम्हाला मी थोडंसं फक्त दाखवते. नंतर हा पण असा चिरून घ्यायचा. आता ही सगळी अशी मी कापून घेते आणि त्या डब्यामध्ये टाकते. हे बघा कसा, हे बघा कसं आहे. ऊन बघा, झाडांना पाणी घालायचं काम चाललंय. 5:30 वाजलेत. हा बघा कचरा किती निघाला. खड्ड्यात टाकू ना त्या कचरा. हा भाजी कमी आणि कचरा जास्त असं आहे सगळं. हां खायला भारी असते, थोडा टाईम लागतो साफ करायला, म्हणून मी लवकरच घेतलं. मग म्हणजे संध्याकाळी परत घाई नको. कचरा खड्ड्यात जमा केला ना, ते खत मागच्या वेळेस काढलं होतं, बरं पडतं मग ते झाडांना आपल्या. भरला पण हा बघा. तर भाजी की नाही ती साफ करताना 1-2 गोष्टी माझ्या लक्षात आल्यात, त्या तुमच्याशी मी शेअर करते. म्हणजे मी तेल लावला होता हाताला, तरी पण माझी बोटं बघा आता काळी पडलेत आणि नखसुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही जर का बनवणार असाल ना भाजी वगैरे साफ करताना, तर ग्लोव्ज वगैरे असतील ना तर घाला तुम्ही. मागच्या वेळेस पण मी एकदा केलं होतं ना, त्यावेळेस कसं ते पंढरी काकीने मला साफ करून दिली होती, मी काही जास्त केलं नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मला माहीत पण नव्हतं त्यावेळेस. आता गावी आल्यानंतर ते केळफुलची भाजी वगैरे मी इथे आल्यानंतर सगळं बघितलेलं आहे. त्यावेळेस मला रियाने दिलं होतं केळफूल, तर हे आजचं आपलं घरचं आहे. त्याच्यामुळे आता काही गोष्टी अशा लक्षात आता येतात, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगते मी. तुम्ही बनवाल ना तर जरा ग्लोव्ज वगैरे घाला, म्हणजे बोटं वगैरे ना अशी काळी नाही पडणार. मग काय झालं, चर्चा चालू आहे आमच्याकडे, चर्चा. बाप बेटे काहीतरी बोलत आहेत, आम्हाला पण ऐकू देत ना. कसली चर्चा चालू आहे? झाडांच्या विषयी. बाकी काय झालं? हे बघ ना, त्याला पाणी भेटायला केळ आणि आपलं ऊस बघ कसा वर आला. ऊस पण वाढला ना चांगला आपला. ते काय ढेरे वर ते व्यवस्थित तिकडे बघायचं ना परत काय वाढलंय का नाही. तिकडे साफ करतो मी रोज, सकाळचं लक्ष देतो. ते बरं ना, ते पपईला सगळं जायचं. मग पपई माहिती ना सगळं हे झाला होता, पाणी जास्त जाऊन. मग पाण्याची पण लिमिट असते ना झाडांना, भरपूर गेलं तरी पण त्यांना त्रास होतो, मग कुसतात झाडं. झालं सगळं घालून. पाणी घालायचं मोठं काम असतं, भरपूर झाडं आहेत आपली. म्हणजे किती असतील अंदाजे जरा सांग तरी, व्हिडिओ करायचा आपल्याला. पण आपण तर 27 विकत आणले. विकत ना, मोठी झाडं ती. आणि फुलांची लावलीत ती, फुल झाडं लावलेली आहेत, गोंडे आहेत, वेली लावलेल्या आहेत. नंतर नाही फुलझाडच असतील ना, जवळजवळ किती 20-30 आहेत का फुलझाडं? फुलझाडं आहेत. हां ना, 15-20 आहेत फुलझाडं. भरपूर झाडं आहेत आपल्याकडे. बघूया आता कधीतरी. आता बघूया, आमचा विचार चाललाय उद्याला नर्सरीमध्ये जायचं, म्हणजे नक्की करतोय, पण बघू आता कसं जमते का. हे जरा माकडं आणि ढोरांमुळे जरा थांबलो आहे आम्ही, पण उद्या जायचा विचार आहेच. कुणाला जर का आला ना ट्युशनवर लवकर तर जाऊया. मग ते काय बाकीची झाडं त्या घेऊन येऊया ना, मग पटकन आपल्याला
म्हणजे लावणार नाही आता, आणून ठेवायचे आता पावसाच्या टायमात लावायची. पावसामध्ये लावणार ना. आता पुढच्या महिन्यामध्ये महाग होतील ना, एप्रिलमध्ये. आता झालं, संपला आता थोड्या दिवसांनी महाग. काजू, आंबाच आणि नारळ. नारळ पाण्याच्या जागेवर नारळ. नाही, पण ह्या 3 जातात ना भरपूर जातात. म्हणजे का नर्सरीवाला आता बघता पूर्ण भरून. हा, किती बापरे. तुम्ही बघाल ना, नुसतं काजू आंबे नुसते लांब त्या लांब त्यांचे प्लॉट असतात. काजू आणि आंब्याचे. नारळ पण असतात, पण नारळ कमी असतात, पण हे 2 जास्त बनवून ठेवलेले असतात. आता विकले जाणार ना, विक्री होते तेवढी दुप्पट तिप्पट विक्री. आता भाव वाढला डायरेक्ट त्यांना. 100 रुपयाला आज देणारा फळ डायरेक्ट 300 रुपये. म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे जरा लवकरच जायचं, म्हणजे एप्रिलच्या आधीच, हा महिना संपायच्या आधी. म्हणून बघूया, आता विचार केला. म्हणजे काय थोडंसं पैशामध्ये जरा फरक पडतो, नाहीतर मग 4 झाडं घेतलेली 500 रुपयाचा फरक पडतो. हां, मग नाहीतर मग आपल्याला महाग पडेल. आपल्याला काय जास्त नाही घ्यायचे, 2-3च घ्यायचे, कारण आपली बहुतेक अशी लावून झालेली आहेत. कुठे पाणी हे होतंय बघूया जरा. इलायची का वेलची? इलायची असू दे, कोणती पण असू दे. इलायची हे माहित नाही. विलायती. इलायची की इलायची हे माहित नाही. ती चिंच येते बघ ती. अरे इलायची म्हणजे बाहेर गावची, आणि इलायची म्हणजे वेलची. नाही, ती चिंच माहिती. ती सफेद असते, आतमध्ये काळ्या रंगाची बी असते. तिला का विलायती चिंच काय म्हणतात ते पण लावायला पाहिजे ना एक झाड. का? चांगलं लागतं खायला. माकडं हैराण करतात ना. का चांगलं नसतं? झाड बी पाळा वाळून सर्व घुसून जातो ना, ते उसाड होतो झाड ना. झाडं लावायची. झालं. दमतात बिचारे रोज झाडांना पाणी घालून. काय करणार आता, उन्हाळा पण भरपूर आहे ना, त्याच्यामुळे झाडांना नाही. आता ऊन पण असं एवढं आहे ना की काय करणार. 2 महिने अजून आपल्याला त्रास काढायचा आहे बघा ना. 2 महिन्याचा त्रास काढायचा आहे. मग पाऊस आला का मग काय नाही टेन्शन. मग काय आम्ही सगळ्या झाडांना टाकतो. एक पण झाड आम्ही असं ठेवत नाही पाण्याशिवाय, त्याच्यामुळे सगळे आहेत टवटवीत. चला आता काय जरा बघूया. चूल बिल पेटवायचे, जरा भाजी करायची केळफुलाची. अंधाराच्या आधी करायला पाहिजे, आता काळोखातनं परत काय दिसणार नाही. मग नाही, लाईटीतनं परत हे शूटिंग बरोबर होत नाही ना, म्हणून जरा वाटलं लवकरच घेईन करायला. पत्रा उचल्या. तर इथे आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. साहित्य दाखवते तुम्हाला. ही बघा, ही आपली केळफुलाची भाजी. ही अशी बघा काळी पडते ना, म्हणून जरा पाण्यात टाकून ठेवायची. त्यात मी टाकणार आहे काळे वाटाणे. टोमॅटो घेतलाय, इथे घेतलाय कढीपत्ता, आणि हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप, जे मी सकाळी ना काढून ठेवलं आहे, म्हणजे ताजंच आहे. आणि ह्याची पण रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती. आणि इथे फोडणीसाठी घेतलेलं आहे फक्त लसूण. आपण आता भांड्यामध्ये तेल टाकलंय. तेल जरा चांगलं गरम होऊ दे. चूल आपली चांगली पेटलेली आहे. तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगायचं विसरली. हे जे काळे वाटाणे आहेत ना, ते मी मीठ आणि हळद टाकून उकडून घेतलेत कुकरमध्ये, कारण पटकन शिजायला हवेत ना म्हणून. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चणे डाळ वाल असे पण टाकू शकता, आपल्या आवडीवरती आहे काय टाकायचं ते. तर तेल बघा आता गरम झालंय, त्यात मी टाकते आता लसूण, कढीपत्ता, हा टोमॅटो टाकते, तिखट मसाला, आता हे वाटप टाकते, मिक्स करून द्यायचं. आता ही केळफुलाची भाजी आहे ना, ही आता मी असं पाणी गाळून घेते ह्यातलं आणि टाकते ह्यात. आता जरा ना मिक्स करून घेऊया. आता आपण हे जे वटाणे आहेत ना, हे यात टाकूया. आता मी यात टाकते बाकीचे मसाले, म्हणजे हळद टाकते, मीठ टाकते, आणि चांगलं मिक्स करून
आता ही भाजी ना शिजू द्यायची. तर आपली भाजी गिराई शिजते. तर कुणाच्या बाबांना आता वडे खायची इच्छा झाली. घारगे, भोपळ्याचे घारगे बोला. तर मी भाकरी करणार होती पण ते वडे बनव, या भाजीवर खूप छान लागते. हाय तर बनव. काय वस्तू आपल्याकडे? त्यांना म्हटलं मला गुळ तेवढा कापून द्या, मी बनवते. वस्तू आपल्याकडे आहे की नाही? गुळ पण आहे, भोपळा पण आहे, सगळ्या वस्तू सोडून दे तिकडे. आपल्याकडे वस्तू अवेलेबल आहेत. त्याचा उपयोग नको करायला. चांगलं लागतील बघूया ना. भाजी थोडासा तिखट जास्त व्यवस्थित तिखट थोडा वाढव. तिखट पाहिजे. हे दुपारी बाबा काय बोलवता, मसाले भात केला तो कसं तिखट झाला करत होता ना तो हेजा होता तिखट. असा तेच मसाला गरम मसाला तिखट वाढवतो ना बाबू. ते आज ना सगळं जेवण ना मी चुलीवरती बनवते. आज चुलीचा दिवस. साईडने कट करत जा जरा. मी जरा डाळ टाकते शिजत. चूल रिकामी झाले. आणि भाजी बघा आपली झालेली आहे तयार. ह्यात टाकते थोडासा गरम मसाला, पाव चमचा. आणि ती खाली ना उतरवून घेते. अंधार व्हायला आले, अंधार व्हायला. आज कुठला रंग दिसतोय? हलका गुलाबी रंग वाटतोय ना. सूर्यनारायण मावळला ना अजून पूर्णपणे. झाला बघा, काळोख झाला. आमच्याकडे जोरशोरमध्ये जेवणाची तयारी चालू आहे. कुणाल पण, कुणालचे बाबा पण, कुणालची आई पण. आता एक भाजी आपली वाढलेली आहे. भोपळ्याची भाजी पण करायची. काय हा पण आला मध्ये जोडीला. पक्षी ना ते तर असतातच, नेहमी असतात ते. संध्याकाळ झाली. ते काय सांगायला हवं त्यांना. जरा रात्रीचं कसं जरा काळोखाचं हे होतं, त्याच्यामुळे मी शूटिंग करायचं म्हटलं का मला आवडत नाही अंधारामुळे. दाती देवाची डिश आणजा. हां, तर जेवायला बघा वाढलंय आणि जरा उशीर झालाय आम्हाला जेवायला. झोप आली. तर मी खायला घेऊ का? हां, हे बघा जेवण. ही आपली मसूरची डाळ केले, भोपळ्याची भाजी, ती आपली केळफुलाची भाजी जी आमच्याकडे जास्त आवडली म्हणजे खाल्ली जात नाही आवडीने. हे वडे आणि भात. चला कुणाल घ्या जेवायला, घ्या चला. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आली. आमच्याकडे अर्धी रात्र पण झाली. दोघं पण झोपलेत बाहेरच्या रूममध्ये. तेव्हा सर्व आवरलं किचन. भाजीचं तुम्हाला सांगते, केळफुलाची भाजी आमच्याकडे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे कसे झाले काय झाले हे काय तुम्हाला मी सांगितलं नाही. बाकी वडे वगैरे अगदी आवडीने खाल्ले जातात, भोपळ्याची भाजी वगैरे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला चला आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.